Thank you so much. सगले भक्तगण के प्रत्यक्ष ये GSB कोंकणी अंके लेकर एक एंडेवर एक इनिशिएटिव प्रचार पूर्वक सिक्कांगे एक अवसरदिन छे देवा वर्णिച്ചു गुरु सिला अवसरदिन छे सगळे भक्तगण के कोटि कोटि नमस्कार इंग अर्पित करदा तवळी निगेले ಒಳ್ಳೆ ಸೌಭಾಗ್ಯದ ಆಜಿ ಎಶಿ ಭಾಗವತಂ मग एक क्वालिटी मग तीर्चन ना मेल गुरु महाराजाले चरणारी पाय पूर्ण मग आज भागवत आज एक चांगली टॉपिक मग उल्लम चाक देवा वर्णन पूर्व जन एक अवसर मग दिल्ला तवली तभी हम उड़े एक नन्नी सज्ज भक्त गणांकी संग कीर्तन कोर्चे मटच देवाने कथा श्रवण कोर्चे पुण्य श्रवण कीर्तन श्रवण कोर्चे कसले सगल भक्त गणांकी नमस्कार कोटि कोटि नमस्कार दंडवत प्रणाम तवली आज मगदिलियन टॉपिक पावर ऑफ ब्लेसिंग्स म्हणून एक टॉपिक तवली टॉपिक आमटे आज शरीके सगल वैष्णव गुरु साधु एंड कृष्णा द ब्लेसिंग्स रूपादन ब्लेसिंग्स से कारणम आज ऐसे एक टॉपिक शरीकते एक पावर ऑफ ब्लेसिंग्स कारणम ये एक टॉपिक आबेटी मका आज संगुजन देवा वर्णन कुरुजन के भागवतांतुने का टॉपिक मिल लिया तवली नमते एक सेवांतु कड़न्यत मोनके अभ्यर्थना आदिन्यंत कोंकणी तो आवे के क्लास कड़ता तवली जाने से लेके लैंग्वेज आएगे प्रॉब्लम इस्तने तवली इंग्लिश मलयालम से दाम फॉलो कर साधारण क्लास है फर्स्ट एक अटेम्प्ट था तवली दई शामा इतने जने इसके लिए शामा नहीं जीता सकतानी समझाऊंगा ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय अज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं भगवता तदाति स्वपदान्तिकं वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च श्रीरूपं सागरजातं सागररघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सर्वगणललिता श्रीविशाखान्वितंश्च हे कृष्णा करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेशा गोपिकान्त नमोस्तुते सप्तकाञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये नमो महावदान्याय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नामने गौरत्विषे नमः नमो ब्रह्मणि देवाय गो ब्राह्मण हिताय च जगदिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिने नामिने नमस्ते सारस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी शतदिशतारिणी जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासदि गौरभक्तवृंद हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा आज ऐसे टॉपिक दिल्या अट्टाम स्कंद 8th canto the power of blessings में एक टॉपिक था तो ये टॉपिक प्रधान जन संगिनिया ये स्कंदांत एक्सप्लेन करता है मनमंदरा बेटी प्रधान जन तो कंप्लीटली तजेगा एक्सप्लेनेशन थ्रू आउट दिल्या प्रधान जन से मनोधरा बेटी संगता है संगत मनु देवी देवेंद्र महाराज बेटी संगता है सही ऋषि महाराज बेटी संगता है ऋषि पल कॉन्सेप्ट्स अंदर एक्सप्लेन करता है नंतर ना अंतु एक लीला तो मनमंदर अंतुले एक लीलाई
अंतु एक्सप्लेन करता जानता सुखदेव गोस्वामी एक्सप्लेन करता जानता अंतु बिदेरी एक्सप्लेन के लिए अंतु बिदेरी प्रत्येक ये एक अट्ठावते स्कंदांतु तशी गजेंद्र मोक्षम आदित्य स्कंदांतु प्रथम जानसिल अध्याय बिदेरी एक्सप्लेन करता है तंतु बिदेरी हरि गजेंद्र मोक्षदिम चाजन गजेंद्र प्रार्थना स्वीकार कोरु गजेंद्र मोक्षदिम चाजन गरुड़ा पट्टीरम च लीला अस शेष समुद्रमंथन तंतु बिदेरी समुद्रमंथांतु देव पल रीतिल अवतार तंतु बिदेरी लीलामितर तस्त कृष्ण सगकुटे तकेशी सृष्टि स्थिति प्रलय मुंसंगमट सगकुटे तंतु बिदेरी एक समुद्र मंथनाली लांदु सगकुटे देवा पूर्वसल शक्ति सम्मेलन लक्ष्म चाजन एक प्रत्येक लीला चा एक श्रेष्ठ जन से लीला तपम चाजन कृष्ण तंतु ये करता तंतु कूर्मावतार जानु ते पर्वतम समुद्रांबिते सीरी कुरचते द्रब्बम चापग जानु कूर्मावतार जान करता ते कूर्माल फट्टीरी पर्वतम समुद्रां सुगुन ऊंचाई काणु ते फट्टीरी रब्बोनु ते कड़न्य कुरुसिने का यंग कुरुजन ते विगसिने एक शक्ति अवतार जान कूर्म जान ते पर्वतम स्थिति करता फट्टीर दो तेशीची अजिता मल्ल देवालावतार गेनु ते पर्वत ऊंचार रब्बोनु तक जाने ने का कंट्रोल एक दिन चपेगे जानी तशी अजिता मल्ल लेका अवतारी तंतु करता तेंजानम करता देवन मारी तशी असुरन मारी तमिल वासुकी दो वोरु कड़न्य कोण कड़चे समयरी हम एक वाला धन्वंतरी जान देव अवतार जनता औषधम के बारे देव समुद्रासुनेता तशीची मगरी मोहिनी अवतार जानी देवान फेमिनाइन फॉर्म आदु कृष्ण एक अवतार जनता मैं तशीची महादेव शिवा ये फेमिनाइन फॉर्म विष्णु ने ये फेमिनाइन फॉर्म दिखुनु शिवा एक एजिटेट जमचे एक लीला प्रत्येक श्रेष्ठ ज्ञान रखे हैं तंतु महादेवा चांजन वर्णिच करता है तशी महादेवा का ते कड़न्य के ललित विष ते सगल मानव अंक समुदाय के बल्लावे नतन रबिच बजानते महादेव ते विष पित्त जान रखे हैं तशी देव एक उत्तम भक्त जन से महादेवा का देवालय एक अंशावतार जन से अंश लेकिन गुणावतार जन से महादेवा का श्रेष्ठता एक भक्त जन से लेकर महादेवा का श्रेष्ठता दक्कम चबे कृष्णाले ग्लोरिफिकेशन आतुशी भक्तान ग्लोरिफिकेशन एकले उच्चार दक्कम गमले लेकर महादेवा का एक चांग एक रोल जन दक्कोनु शिवा का ते प्रधानम जन कांड दक्के रहते एक लीला तेंजानु ऐक्ष प्रधानम जन से ले अंत बिदरते महंगारी एडामते सेवेंथ मन्वंतर अंतुले ये मन्वंतर अंतुने मनु नाम तो वैवस्वत मनु तो वैवस्वत मनु प्रधान जान मन्वंतर अवतार देवान कल महंगारी वामन देव अवतार इंगा केरला तो कोच्चि प्रत्येक अम्मी चां फॉर्चुनेट इधर महंगारी इंगा त्रिकाकर अपन मुन अरिपट जमचे एक देव वलसिंगा वामन देवाने एक देव वलद अम्मी गोवना के से कदनाई पूकलम गान केरला बितेरी केरला पर जैसे ना लासुट में करते हैं केरला बितेरी अम्मी पूकलम गलती ने निका त्रिकाकर अपन मुन संगुन देवा के इनवाइट को जानकर कड़े एक पूकलम से गान देवा वेलकम कर शेक श्रेष्ठ जाने से ने का पूकलम ते गलती नहीं ते प्रधान ज्ञानमी वामन देवागत गरकड़े उल्टी दाएंगे अंत वामन देवाले असने प्रेजेंस गरां भीतर जाम कमले लेके जब एक सरेंडरेंस आचे एक भाव जान दक्कम चमट देवाग वेलकम कोर्ज जान दे एक पजे रिसेम्बलेंस तो तशीची वामन देव बलि महाराजा का ब्लेसिंग देता तेंजान ये ഏഴാമത്തെ മന്വന്തരാന്ത് തൃശീച്ച് എട്ടാമത്തെ മന്വന്തരാന്തു ഇന്ദ്രുജാനു വാമനദേവ് ബ്ലെസ്സിംഗ് ദിത്ത ബലി മഹാരാജ് ഇന്ദ്രുജത്തോളം നമ്മളെ എന്തിനു ബ്ലെസ്സിംഗ്സ് ദിത്ത परंतु प्रधान जाने थे मुंसैलारी परीक्षित महाराज सुखदेव गोस्वामी लगी निंगिद क्वेश्चंस निंगु चा अडिस्थान ये प्रधान जाने ये एक भाग व्यक्ता परंतु ये स्कंदा बटे प्रधान जाने सिंह क्वेश्चन निंगिद मोहिलारी वामन देवान बलि महाराज लगी इत्तिदु गुनु अदर वामन साक्षात विष्णु सगळ जगतिന്റെ നാഥൻ ജാനസിൽ വിഷ്ണു इत्तिदु गुनु तीनी पावल ये मग्गू जानो ऐसे
इतिद गुण वामन देव बलि महाराज लगी एल्लम लाची निंगिदा तशीची निंगिने दान निंगुनते कांगेतन जलसिरी इतिद गुनु बलिक अरेस्ट कोरुम बलिक हिड़पड़ती करता मळने निंगिदा दान कांगेतन मात्रम नहीं तनंतनी बलिक अरेस्ट कोरुम ಏನ್ करता ಮತ್ತೆ ಇತ್ತಿದ ಗುಣಮಳನೆ एक दोन्ही ചോദ്യം നിങ്ങുച്ചാക അടിസ്ഥാനമായത് അതുപോലെ ಏಕಥ ಎತ್ತ ಅಂತೂ ಪ್ರಧಾನ अजे एक 11th चैप्टर आंबिदे संगता ऐसा ही देवी देवന്മാരെ തശീചി അസുരന്മാരെ ജാനസിലെ एक युद्ध जोंगदस അതായത് മോഹിനി അവതാര കാണു അമൃത ദേവന്മാർ അതിലെ ശേഷം ഇത്തിയ തമൻസംഗലാരി देवന്മാരെ असुरന്മാരെ തമ്മിലേക്ക് യുദ്ധം നടന്നത് യുദ്ധാംബിതേരി ऐसे मट बलि महाराजा का हरवायताई तशी हरवादाई मात्र नहीं तंदुबिदेरी बलि महाराजा का वधिच करताई तवली देवालय का अनुग्रह को मात्र कारणम त देवന്മാരാങ്ക ऐसे देवന്മാരക बलि महाराजा का वधिच कुरुसिने यमल्टा കഴിവുമल्टा तशीची शुक्राचार्य इति करता मुनसंगिलारी बलि महाराजा का जीव तिरिचदित्तलो इति मुनसंगिलारी तसे एक ब्राह्मण श्रेष्ठ जानसलेक यंत ब्राह्मण जानसलेक प्रीस्लेंत शुक्राचार्य शक्ति इति मुनसंगिलारी शुक्राचार्य का वेद मंत्र प्रकार मृत संजीवनी मंत्रम उच्चारण कोर्ण तशी ये बलि महाराजा ये दुष्येरी एक जीवोदिता तसे दुष्यरेक जीवदी इंजानापडने बलि महाराज दुष्यरेक जीव म्हणतात दुष्यर जीव मेळ्ळ ശേഷം ഇത്തിയത് മളരി बलि महाराज ते गुरुले सेवनांतु अर्पितन जन्मगिरी जीविजता तवळी देवन्मार असुरन्माराले एक गुरुत शुक्राचार्य तशीची देवन्माराल गुरु बृहस्पति अंतु यश जीवदिल ശേഷം ഇത്തിയത് മുൻസിംഗലാരി शुक्राचार्य प्रत्येक बलि महाराज एक यज्ञ कोरका मुनसंगदा ते यज्ञ नामत विश्वजित यज्ञ कोरका मुनसंगदा ते विश्वजित यज्ञ मुनसंग विश्व मुनसंगिलारी यूनिवर्स अजित मुनसंगिलारी नलजित अजित मुनसंगिलारी कॉन्कर कोरका नल्लरी विक्ट्री विजयम कैवरिच कोरका मळलेका अजित विश्वजित यज्ञ तवळी इंद्रलोकांतु विजयम कैवरिच कोर्चबेजान बलि महाराजा का प्राप्त कोर्चबेजानु इति करता ये विश्वजित यज्ञ कोरकामुनु बलि महाराजा लगी शुक्राचार्य ये असुरन्माराल गुरु जानसिल आचार्य शुक्राचार्य आवश्यकപ്പെട്ടത് നിങ്ങ കോർക്കാം തെശിജാനാപടന इति शुक्राचार्य का स्पिरिचुअल मास्टर जा स्वीकार कोर्नु बलि महाराज शुक्राचार्य का सेवन कोर्नु शुक्राचार्य संगिले रीतिಯಲ್ಲಿ विश्वविद्यालय तशीची हंगसले भृगु ಡೈನಾಸ್ಟಿ सगल ब्राह्मण श्रेष्ठमारांकी तंका पांय कोण नमस्कार कोण तशीच तंका दक्षिणदोर नमस्कार करतलो तशीची ते दोन्ही गुरुविले ब्राह्मणमारायले सकताले तंगेले सगुनु नमस्कार कोरून तंगेले अनुग्रह कोणाक बलि महाराज कांगता तशी विश्वजित यज्ञ भितर कोरण्यान आपडने इत्यत महिलारी ते तंतु भितर ते यज्ञ करून आपडने ते अग्निसुगुनु पल रीतिरसिने वस्तुकळ पल रीतिरसिन वस्तु बलि महाराजा मिळता इतिसे म्हणून सांगलेली अंदु भागवता प्रत्येक सांगता येत म्हणले चॅरियट एक गोल्डन कलर बंगरा कलर आयसिन एक चॅरियट तशीची मागिरी गोड्याचे वर्णन सांगता एक महिलारी इंद्रदेवासिल गोड्याचे तेच मटसिने येलो कलर गोडे तशीची एक फ्लॅग ताजे कुठे एक फ्लॅग असा एक लायन आणि पडमसिन एक फ्लॅग तशीची अंब विल्ल तशेसिने मस्त कुठ युद्धाक जानसिने मस्त कुठ बलि महाराजाक ते विश्वजित यज्ञ असुगुन म्हणता ते जाणू तशी जाणू बलि महाराज सगळ्या आयुधमे तशी एक आर्मर घालतलो तशीची हातांदू सोड हे सगळं काणू
बलि महाराजा का ते पूर्ण जान एक शक्ति प्राप्ति ते गुरु ले ब्राह्मण मारली अनुग्रह दून एता तवल संगता इत मला भागवतांतु बलि महाराजा शरीके एक अग्नि ज्वली जान रबुचे एक एक भाव तशी तितलेंच एक पॉवरफुल जान असेल एक रयाल मठ असेल एक या शक्ती बलि महाराजा एत जानत भागवता संगता तशीच ये बलि महाराज म्हणून सांगूचे प्रहलाद महाराज आले प्रहलाद आले की भक्त प्रहलाद आले ग्रैंड सन प्रहलाद पूत विरोचना पूत बलि महाराज तशीच प्रहलाद महाराज तशीच अनुगुरुदिंच्या जनते वळरी एत्ता तशीच प्रहलाद पायन पूण प्रहलाद सुगुन एक ഒരിക്കലും ബല്ലാജാനത്തിൽ മട്ടസിലേക്ക് ചാങ് खुल्यामाळलिगेने बलि महाराजाक मिळता तशी प्रहलादाके नमस्कार करून नमस्कार केलं नमस्कार करून ज्या ब्राह्मण श्रेष्ठ महाराज प्रदक्षिण दवरले गुरु काही वंदन केले तशीच शुक्राचार्य एक शंकू दिता बलि महाराजाके तेंच्या अनु अंक सगळ नमस्कार केल्या ശേഷം इंद्रलोकांतु ये सगल शक्ति प्रापिचकल्ले अंगल अनुग्रहाने ये इंद्रलोकं कीഴടക്കി കൊറുജാനു इंद्रलोकांतु वचद बलि महाराज तवळी तंग पंचमूर्तमाची ये शुक्राचार्य दिला शंकु आदिमा वजितलो शंकु वजिनापडने इंद्रलोकासिले अप्सरस तशीसिले अनेक महाराज आदिमा बय्यांचारांतने इदकी एक आबत एमचा तमिळलागे एक शगुनम आदिमाची मनान्यता तेंजा अनापडने इत्यत महिलारी इंद्रलोकांत इंद्रपुरींतु वचुंजनापडने तंग इंद्रलोका पट्टी असेन एक वर्णन भागवता संगता असे इतलेंची मला विश्वकर्माने सृष्टीचकेलेंत इंद्रलोकम म्हणून सांगताय हांगाच्या रोड सगळ्यात म्हणसलेरी सगळ्यांची पाविडांत ओर केले रोड सांगताय पळ दोन केले तशीची हांगाचे सिटिंग अरेंजमेंट्स बेसवसीन सौकर्य केलेले कडेन सगळं रत्नम तशीची पिर्डुगा कॉरल्स सगळं ओर केले सांगताय तशी 1 मिलियन एरोप्लेन्स बी ते असं म्हणताय तशीच अतीव सुंदर ज्या असेल वर्णनत भागवतम इंद्रलोकापैकी सांगताय प्रत्येक इथं म्हणून सांगलारी इंद्रलोकांतुले थंगा गंधर्वमाराल गींतु भयंकर चांग गींतु थंगा कदनाय असं म्हणताय तेच मट थंगा असेल पक्षीय चांग भंगी असेल पक्षीय डक्स स्वॅन क्रेन तसेच चांग भंगी असेल पक्षीय तशी थंगा नदी तडमस आकाशगंगा जानसिले आकाशगंगा थंगा दिक्वतने तशी अतीव सुंदर जानसिले एक स्थल इंद्रलोकम हेवनली प्लॅनेट वर्णिचिकेने भागवतां तर तशीसिले इंद्रलोकांत कोण बलि महाराज वत्ता तर बलि महाराजाने ചതിക്കനാപടനെ ബലി മഹാരാജാലകി ഒരിക്കലും ഒട്ടും एक ഭയന इंद्रांदिकനാപടനെ അജമൂർത്ത മത്സ്യ സ്കന്ധാഞ്ചി തമണസ്കലേരി മൂർത്ത മത്സ്യ अंतु നേരത്തെ बलि महाराज ശരിക്കും ഇനി ഹർവൈലൽനാണ് तर हरवाइन जानगेनु बलि महाराज हरवलंजल सिरी दुश्शेरी आता जीवन गेन दिमशमल वदिचकल शेषमे दुश्शेरी बलि महाराज दुस्सर जीवन काणु इतले शक्तीने एकलन मुकारता तशी चांग कॉन्फिडेंस द्या कॉन्फिडेंट दारदता युद्धकोर हरवाई तल मळल ते शक्ती मुकारेन आपडने तेंदिकुन इंद्र इतिकरतल इंद्र बई जतन इंद्र बई जान आपडने इंद्र नेरे वतलेनिक देवन्माराल गुरु जानसिले तंगिल आचार्य बृहस्पति लगी वतल बृहस्पति म्हणून सांगूचे जुपिटर प्लांट बृहत म्हणून ഏറ്റവും ഉള്ള तशी जुपिटर जानसिल प्लानेटाचे अधिपन बृहस्पति देवन्माराल सगळे गुरु जानसिल बृहस्पति वचुनु पायपडतात ते पायपड जान आपडने ये बृहस्पति लगी अशी निंतोल कशीतलेची ये मरणज संभोजलेले बलि महाराज यशी दुश्शेरी मळने बृहस्पति निंतलो तर आगे इंद्रू आप दिक्कुन बीन तस ये बलि महाराज दिक्किन आपने आगे सबार एक शक्ति देइला म्हणसगिला जात संहार समयारी ये संवर्तक अग्नि एतल म्हणत सांगताय महादेवाल तांडवमेन जेन आपने संवर्तक अग्नि एतल म्हणतात तितले शक्ती तितले एक अग्नीचे एक शक्ती बलि महाराजाने आपने दिक्कुनु वय्यांत इंद्रदेवकन देवता बृहस्पति वचून पाय पडता तंगेल पुरोहित तशी एक ब्राह्मण श्रेष्ठ गुरु बृहस्पति निंगिदा
कशी अशी बली का दुशेरे का जीवन मिळणे त्याला शक्ती त्याला भय नसते ना कशी मुखारी दुशेरे इलो म्हणून निंगिरा तर तशी तर बृहस्पती का ये दिक्कोसी ने विഷൻ असं तर कशी म्हणून सांग आपण बृहस्पती सांगता ते ഒരിക്കലും ബലി മഹാരാജാൽ ശക്തി നഹീ ते शुक्राचार्यानं मृत संजीवनी मंत्रम दीन दुष्यर जीवन दीनु तशीची थंगचे भृगु डैनास्टी ब्राह्मण श्रेष्ठांक ताण सेवकोर्नु यज्ञ നടത്തിക്കൊടുത്തക്കതില്ലെನೆ ശുക്രാചാര്യൻ പ്രത്യേകിച്ച് സ്പിരിച്വൽ മാസ്റ്റർ ജനസ് ശുക്രാചാര്യാൽ ശക്തി തതെ തവളി ശുക്രാചാര്യാലസിലെ വിശ്വാസി കൺവിക്ഷനെ തशीची ഭഗവത്ഗീത സംഗുച്ചു മട്ടജി തദ്വിധി പ്രണിപാതേന പരിപ്രശ്നേന സേവയ तशी गुरु का सेवक और गुरु एक सबमिसिव जाने से लेकर सेवक के लिए लाचे गुरु लेसिल कन्विक्शन आचे की शक्ति द इंगा बलि महाराजा का मुंसंगला और ते गुरु स्ट्रेंथ द नंतर बलि महाराजा स्ट्रेंथ नहीं मुंसंगला तो ते ब्राह्मण श्रेष्ठ सक्तनी के मंदी चिकन दुबनी तशी तंगल सुगुन मल्ल ते अनुग्रहान मल्लने का ब्रह्म तेजस मल्ल शक्ति द बलि महाराजा का दिक्वता So the spiritual power, the Brahman Tejas Munsang Shakti, the Jita the Vaibhavam to Nanjata, Malan Sangada. So Bali Maharaja declared, like Yamaraj is the Teri, Yamaraja Matach, Marana the Kinabar Yamaraja, she the Kinabadan by Yatan, H Mata, take Brahma Tejas, Bali Maharaja, but Brahma Tejas the Kinabadan by Yata Munta Furniture. So the she तन्या बृहस्पति संगतला तुका ये तले शक्ति जनसेले बलि महाराजा का तुका ഒരിക്കലും കർവം ചാജംന കാരണം ते ब्रह्म तेजस तक अस तेंदुगुन ഒരിക്കലും तक ये गुरुजम ना तेंदुगुन पे इंद्रपुरी सोन तीर्षान बारे वचुगा तशी जी तंगल दोळ्यां दिक्वे नतल मटसिने रूपकाണ് तुम्ही देवापायन तुम्ही कृष्णाले की पायन तुम्ही करूचुगा कृष्णाले एक तीर्षाजानी कृष्ण तुमके जाजने रीति तुमके वाट दाखवून दितलो म्हणून सांगतो बृहस्पती तर बृहस्पती शुक्राचार्य मठ श्रेष्ठ जन असेल एक ब्राह्मण गुरु तर बृहस्पती के तितले शक्ती असं एक ब्रह्मतेजस दिमच्या असेल പക്ഷേ गेले मूर्तमल स्कंदामिदर्ची तमणस्थलेरी बृहस्पती गुरुजानगेनु इंद्रलोकाय कोळയിലെ വളരി ഗുരുത പക്ഷേ ഗുരു കഥനായി സംഘ इंद्रलोക എം ചമൽ एक साधारण गതിയിൽ दिक्कनापड़ने इति करतलो आमगेल इंद्रुई बाकी देव मारे बृहस्पति का तेग मान दिना तेग रेस्पेक्ट दिना अदुकुन तेक्सने ऑफेंस सिरी जाते बृहस्पति दिकुनु देव मारल गुरु एल जल सिरी तक दिन का जनते ऑपिलेंस फुल ऑपिलेंस सारी इंद्र देव रपिला अदुकुनु द ऑपिलेंस सारी गुरु तो इलामलन विसोरनु ते रेस्पेक्ट दिन चाजानु इंद्रु विसरता तलते तेंदुकुनु ते बलि महाराज ते मटने गुरु महाराज गुरु का चांजान रेस्पेक्ट इदिले तशी सबमिसिव जानसल सेवा इकली तबल इंद्रुई तशी बलि महाराजानी एक भक्त मला एक रीदर्शी तो मनसल तंगल ते एटीट्यूड आच डिफरेंस के कांड देखते तब तशी तो ते एक भाव इंद्रा केसिन मोडस्तले तीर्षेनी ते ब्रह्म तेजस बृहस्पती यदिन चाजतन പക്ഷേ ये आता एक तसे एक ऑफेंस येणदुगुनु आता कृष्णानंदन तुका संरक्षकरू जमना तेंदुगुन तू आता ये इंद्रपुरी सोनु तीर्षयानी गसुन गुच्छुगा तंक दिक्कु जानतल मट तमिंगसुन केइसुन बच्चाय मन संगुनु बृहस्पति इंद्रा का उपदेश दितल तेंजाना बडना तंग भृगु वंशांतुले तंग ब्राह्मण श्रेष्ठ मार सकते कोरु 100 अश्वमेध यज्ञम इंद्रा करेना करे देनी കാരണം इंद्रलोकांतु अधिपंजाम गमन संगलरी एक निसारन जान पूर्वजम चेक इरने कैसे पाप कर्म ये तत्जाने सिन कर्म काई पूर्णतिलेग व्यक्तित्वम जामगा एक इंद्रलोकाचे अधिपंजाम गमन वस्तले तर तेंदुगुनु अश्वमेध 100 अश्वमेध यज्ञम ये ब्राह्मण श्रेष्ठमार बलि महाराज करण करे थे तशी एक पूर्णचंद्रनाल एक उज्जलले पूर्णचंद्रनाल मटची ते राज्यम चांजन श्रेष्ठ जनतंगा पूर्वसेने के सौभाग्य एक भरिचुरुसेने इंद्रलोकम भरिचुरुसेने का श्रेष्ठ जनसेने का शक्ति सौभाग्य कळिवे सग एक ब्राह्मण श्रेष्ठ मारेली आत्मीय आचार्य एक ब्लेसिंग्स कारणमेदशी एक
बली महाराजाक मेळटा जें आमकां सांगिना तळंतू आमकां ഏറ്റവും आमी കരിഞ്ഞാൻ ചൊങ്കാജനനേക്ക് ലെസൺ ഇത് म्हूण सांगल्यारी ये ब्राह्मण श्रेष्ठमारांनी वैष्णव गुरु आचार्यांमारांनी तशीच स्पिरिच्युअल मास्टरांनी एक कृपा ब्लेसिंग्स म्हूण सांगूचे ഏറ്റവും इम्पॉर्टंट तवळी बली महाराजाक तीर्चजानी बृहस्पतींची कुवत मुखारेन आपण कशी जाल्यारी विष्णु ಏನು हे सगळं म्हणलं ना तो ऑप्युलन्सस या इंद्र लोकाचे ऑप्युलन्स सगळं प्लॅनेटरी सिस्टम तिरिച്ച് देवते നേരിട്ട് എനിക്ക് അങ്ങനത്തെ म्हणलं बृहस्पतीक मुखारी कुवत आनीक बृहस्पती इंद्राक स्पेसिफाय करतलो समाधानिपिച്ച് करतलो എനിക്ക് सांगतलो तू तत्कालम वच म्हणतलो तशी ते बली महाराजाक इतले शक्ती येलेल्या पटी सांगून जान बली महाराज संतोषांत इंद्रलोक मुखारी सगळं ऑप्युलन्सस एन्जॉय करतलो പക്ഷേ आम्ही नांगोरക്കാൻ എക്കൈരി മെറ്റീരിയൽ ऑप्युलन्सस ആപशी ഏറ്റവും പ്രധാനം ജനസിനെ എന്ത് കൃഷ്ണ കോൺഷ്യസ്നെസ് तर कृष्णालगी आमकां चड शरणागती म्हणल्यार ഏറ്റവും प्रधान तर बली महाराजासून वामनदेव जानेनु ये सगळं मेटीरियल जानासिन ऑप्युलन्सस कुठे वामनदेव निघून कांगेतो जलसरी तज्जापशी श्रेष्ठ जानासिले तज्जापशी अतीव श्रेष्ठ जानासिले कृष्णाले प्रेमം കൃഷ്ണ പ്രേമം ശരിക്ക് തിരിച്ച് बली महाराजा दिता तितले एक प्रहलादाला वंशांचे बली महाराजाक एक चांग एक शिक्षित नहीं करता നേരെ മറിച്ച് प्रहलादाने बली महाराजाने सरेंडरेंस एक्सेप्ट करून बली महाराजाक श्रेष्ठ जानासिले बली महाराजा श्रेयस अभगसिले एक पोझिशन दिता तशीच सांगता एक म्हणल्यार सुतला म्हणल्यार प्लॅनेटरी सिस्टम भितर बली महाराजाक दिता सुतला म्हणून सांगल्यारी ഏറ്റവും ऑस्पिशियस सुतला ഏറ്റവും सुतला म्हणल्यारी ഏറ്റവും ऑस्पिशियस जानासिले तवळी इंद्रलोकापशी 10 मडंग जानासिले ऑस्पिशियस जानासिले एक स्थलत सुतला तवळी तश्यसिलेक आळ तवळी भक्त दुगुनु भौतिक जानासिन देव सगळं तरीचे काण कळशेषमी तज्जापशी श्रेष्ठ जानासिने स्पिरिच्युअल जानासिन बेनेडिक्शन स्पिरिच्युअल जानासिले अनुग्रह होता शरिक कृष्ण दिता तळा मी अंतु प्लस एक क्लास अंदर नांगोरക്കാൻ एकाई म्हणून सांगल्यारी मी गुरु अष्टकांत वृंदावनदास ठाकुरान म्हणता इथं म्हणून सांगल्यारी यस्य प्रसादात भगवत प्रसादो यस्य प्रसादान नगते कुतोपि गुरुलगी आमको उतन मात्र गुरु आम्ही प्रीतीപ്പെടുത്തിക്കാൻ म्हणून തീർച്ചയായും കൃഷ്ണാക്ക് प्रीती ऑटोमॅटिकली येतने हिंगाय तशीच बली महाराजाने गुरु काही प्रीतीപ്പെടുത്തിക്കറുത്തതുകൊണ്ടു ബ്രാഹ്മണന്മാരാകെ പ്രീതിപ്പെടുത്തിക്കറുത്തതുകൊണ്ട് കൃഷ്ണാലಗಿ തീർച്ചയായും അനുഗ്രഹവും तशी प्रहलाद अल्वाम शांत असेल दुगुनु തീർച്ചയായും कृष्णाला अनुग्रह बली महाराजाक मेळटा त्यावेळी कदनाय आम्ही आलेची कोरकाने करी आमगेले आत्मीय आचार्याने वाक इन्स्ट्रक्शन्स आत्मीय आचार्याने आज्ञा आम्ही कोरचे प्रवृत्ती जान कदने एक जान शिष्याने चित्त तशीच गुरुने वाक्य या दुनिया एक जान त्यांत नरोत्तमदास ठाकूर म्हणतात गुरुमुख पद्मवाक्य चित्ते कोरिया ऐक्य गुरुमुख सुनेमचे पद्मवाक्य तर शिष्याने चित्त सुनेमचे यावे कोरचे प्रवृत्ती ते ऐक्य एंता ते दुनी एकमठ जामगा म्हणून शास्त्र सांगताय तर तशी साधु गुरु साधु शास्त्र आमकां सांगून दिताय हे ब्लेसिंग्स उतून मात्र ब्राह्मणांनी तशीच आत्मीय आचार्यांनी ब्लेसिंग्स उतून मात्र इम्पॉर्टंट म्हणून प्रधान जान सांगताय तशीच एक लीला आसा शिक्षा गुरुमध्ये सांगून दिलं एक यंत्र അതായത് രാമാനുജാചാര്യ ചോളറയ്യാലെ സ്ഥലാരി കാഞ്ചീപുരം ശ്രീരംഗം തേബാഗ ಅಸಿಲ್ಲ ತೇಬಾಗಾತ ದೇವಳಾಸಗದ ರಾಮಾನುಜಾಚಾರ್ಯ ಹಂಗ ಪ್ರಧಾನ ಜಾನ್ ದೇವಾಲ ಸೇವಕರು ಮುಖಾರಿರ್ತಾರೆ एक कालाक ರಾಮಾನುಜಾಚಾರ್ಯ ಮೇಲ್ಕೋಟೆ ಮಳಲೆ ಸ್ಥಲಾರಿ ಪತ್ತ ಮೇಲ್ಕೋಟೆ ವಚನ आपणನ ಹಂಗ ತೊಂಡೆನ್ಕರೆ ಮಳಲೆ ಸ್ಥಲಾರಿ പക്ഷെ നമ്മുടെ തങ്ക മസ്ത ജെയിൻ സന്യാസിമാരാകെ 12,000 ജെയിൻ സന്യാസിമാരാ നിൽക്കല തशी ജെയിൻ 12,000 സന്യാസിമാരെ രാമാനുജാചാര്യരെ തമ്മിലസിനെ സംവാദം ചൊങ്കത संवादन चौकन आपण त्यांनी प्रधान जन इम्पर्सनलिस्ट जैन इम्पर्सनलिस्ट देवा रूपजान त्यांनी मानिची करणार പക്ഷേ
रामानुजाचार्य सांगतलो देवाक रूप आसा रूप इतले बंगी असले देवा सृष्टीक इतले बंगी आसा म्हणून असले देवाक उतून एक रूप नतीने वसून ना देवा सृष्टीक ते कळंग म्हणून असले ताका सगळं रूप आसा तशीची इतून मात्र बंगी असले ताज्या विषयी सगळं शक्तीचे स्रोत ज्ञान असेल देवाक ताज्या विषयी च्या बंगी ज्ञान असेल एक रूप तीर्चजानी असता म्हणून सांगतलो तवळी आणि समजम ना जैन घरान समजम ना तनी दुसरे समाधान हे करतनी थोडेशे सांगून तांकां मनांजताने तांणी हरवत म्हणून तांकां संवादांतू सांगून प्रभुजान म्हणून तांकां मनायता जलसेरी तांणी दुशेरी तांणी डिबेटांतू फायट करतनी रामानुजाचार्य लेगीत तशी सांगत एक दीस कितें तर म्हटल्यारी तांकां विश्वास येना म्हणल्यार स्थिती येना पण सांगतो शेरी तुम्ही एक काय कराय तांकां लागीं आसले एक समुद्रांत तुम्ही आणि स्नान करप आसा रामानुजाचार्य सांगतलो रामानुजाचार्याले शिष्य कुरेश म्हणून सांगिल्ले आळवार आसा त्या आळवार निघतलो तांणी तितून तांणी समजान म्हणून तांणी समजतनी तांकां कळटा तांणी सांगूचे म्हणून तांकां मनान येता तूं एक कैदीन कितें हांव तुजे कैदीन सांगता आवश्यकता येता तुवें कोरका सांगतलो आनीक हांगासरले एक नदीन भितर वचून हे रामानुजाचार्य शिष्य आले की हांगा वचून पांय धुंवका म्हणून सांगतलो तर पाय धुवन ज्यान त्याचे उर्दू दुश्शेरी आणि संवाद आपडना दुश्शेरी ये रामानुजाचार्य कशी 12,000 जैन गारे दुश्शेर संवाद आपडना तर दोस तांकां उलयना आपडना रामानुजाचार्य हृदयान एक परिवर्तन आणि ते संगूचे काडका रामानुजाचार्याने श्रेष्ठ ज्ञान आचार्यान संगूचे शेरी म्हणून तांगेले हृदयां भितर तांकां दिसू आरंभला तवळी हांगा इतकी जाल्यार म्हणून सांगल्यारी रामानुजाचार्य शिष्य जेन्ना आसले आळवारान पाय तुल्ले उदकांत ते समुद्रांत ते नदयांत तांणी केन्नाय स्नान करताय म्हणून रामानुजाचार्य दिकीन तवळी त्या रामानुजाचार्य जैन गारान दोस 12,000 शिष्यमार नदींत स्नान केल्या शेषविद्यात महिलारी ये भक्ताले पया पोंदच्चे ते रेव ते दुल्यल ते उदकाचे ते एक शक्ती ते अंगेल शिरसायल मेळ्ळन दुगुनु ते 12,000 जैन गारांक तांकां देवान रूपारसिले सेवा करूसिन भाग्यम तांकां मेळ्ळें तशी हे 12,000 जैन संन्यासी मारय तांणी वैष्णविसम स्वीकार करून तांणी वैष्णव क्वालिटीज येयली तशी एक लीला आसा हे लीला सगळं सांगत म्हणून सांगल्यारी आम्ही साधु गुरु तशी वैष्णव आचार्यमार तसे आत्मीय आचार्य स्पिरिच्युअल मास्टरांक सगळं आम्ही वंदन करूंक जाल्याने एक आवश्यकता काण सांगताय यस्य देवे परा भक्तिर तथा देवे तथा गुरु तस्य कथिता ही अर्थ प्रकाशनते महात्मना प्रत्यक्षिकी देवाक आम्ही वंदन करताय देवालुतुल मात्र आम्ही विश्वास दवरताय तेची वंदन तेची अर्पितम तेचे एक विश्वास आमकां कोणाले आमकां गुरु लेगीत आमकां तेच विश्वास देवाला शिलापिशी विश्वास गुरु लेगी असं म्हणून असलेली सगळ वेदशास्त्रां संगीने सगळं शास्त्रां संगीने काय आमकां आमगे हृदयांत ते प्रकाशन ते महात्मना ते प्रकाश करूसिन एक शक्ती ते गुरु कृपा ते गुरु ब्लेसिंग्स दवरून ते शिष्याक मेळटाय म्हणून सांगताय हे क्वालिटी आमगे सगळे भितरी आमी वळती करूसिन एक पाഠम आमकां एक स्कंदांत हे बली महाराजाली ये इंद्राले तमलसली एक स्कंद असून आमकां आजमन करता तवळी यंत आयचे एक लीला क्लास म्हाका दिलेले एक अंगसुगून म्हाका आमना केले एक भागवताचे श्रवणम तवळी सगळ्यांक घ्यायचे क्लास मनांजन म्हणून लेखीत हांव संगूच्यान एक कोंकणी ಸ್ವಲ್ಪ मिक्स मलयाळम घेता म्हाका कळटा थोडी ते बेगे शामन गीता ते मनांजल नाजल शामन गीत